राहत होते. पण आता कुठेतरी प्रशासन 8 दिवस मुदत संपल्यानंतर सुद्धा चालढकलपणा करत आहे. कदाचित कलेक्टर साहेबांनी 8 दिवसाचा जो वेळ मागितला होता तो आमच्यासाठी त्यांनी त्यांच्या सोयीस्कर पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी मागितलेला काय असा आम्हाला एक अंदाज यायला लागलेला आहे. कुठेतरी प्रशासन भ्रष्ट झालेलं आहे याचा कल्पना आता सगळ्या आंदोलनकर्त्याला येऊन राहिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही मागे 14 तारखेला एक पत्र मुख्यमंत्री साहेबांना पाठवलं होतं, ज्याच्यामध्ये सगळे समस्त विभागाचे जे काही महत्त्वाचे अधिकारी आहे जे ह्या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी निगडीत आहे अशा सगळ्यांची मालमत्ता चौकशी करण्यात यावी, जेणेकरून कदाचित जर असा कुठे भ्रष्टाचार झाला असेल तर तो निर्देशनात येणार. ह्या प्रकरणामध्ये सर्व प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. ज्या काही कंपन्या त्याला दोषी असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नाही तर मी आमचे रेव्हेन्यूचे मंत्री महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आहे, मी त्यांना स्वतः जाऊन या पूर्ण प्रकरणाची माहिती देणार आहे आणि मी जबरदस्त या प्रकरणावर मी पडदा टाकणार आहे. हे जे कोणी दोषी आढळतील ह्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर निश्चित शासन करायला लावणार आहे, एवढं मी खात्रीने सांगतो. अधिकाऱ्यांनी खरोखरच वर्धेमध्ये जे काही अधिकारी आलेले आहेत त्यांच्या जो स्वतःच्या गाड्या म्हणजे मिळकतीपेक्षा जास्त त्यांचं उत्पन्न दिसून येत आहे आणि त्याची सुद्धा चौकशी अँटी करप्शन किंवा जी कोणती संस्था आहे त्यांच्यामार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये फार मोठा लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. लोकप्रतिनिधी काही लक्ष देऊन नाही राहिलेले आहे, त्यांचं दुर्लक्ष आहे या सर्व प्रकरणामध्ये. मला असं वाटतं लोकप्रतिनिधींनी सुद्धा जर खरोखरच ते इमानदार असतील तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.